तर आम्ही पार्सलला घेऊन बघा चाललेले आहोत, मी आणि नंदन. ऊन पण भरपूर लागतात आता. काल कोणीतरी कमेंट टाकल्या, मसाल्याचं आणि धंदा करूचं काय एकदम एकदम हेवा काय नाही, बकवास दाखवतास म्हणतास तुम्ही. मसालो हळद सगळ्यात कष्ट लागतं, त्याच्याशिवाय काही एक होत नाही. तुम्ही मॅसेज टाकल्यास म्हणून आमका राग नाही मी सांगतोय, पण ते का कष्ट आहेत प्रत्येक गोष्टी. तर आम्ही हे काय बोजा आपले हातात 2 पिशवी आहेत, तर आम्ही हे पार्सल घेऊन जातो. आणि ह्यो टकलीवरचा बोजा कशामुळे हा, तर ह्यो तुमच्याच कृपेमुळे हा. कारण की तुम्ही जो पूनमच्या बिझनेस का एवढं सपोर्ट केलास, त्यामुळे आमका हे टकलीवर आता बोजा घेऊचे लागले. कारण ऑर्डर एवढे आहेत की बॉक्स आता परत मागूचे लागले. बाई घामाघूम झालंय, डेंजर. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आपला जो आधीचा व्हिडिओ गेला आहे पूनमच्या बिझनेसचा, तर तो व्हिडिओ बघून त्याच रात्री एवढ्या ऑर्डर आल्या की आता त्यांना रिप्लाय देणे पण शक्य होत नाही. तरी पण आम्ही हळूहळू त्यांना रिप्लाय देतो आहे. त्यामुळे रिप्लाय द्यायला वेळ होतो आहे, कारण की आपल्या बऱ्याच प्रेक्षकांचे मेसेज आहेत, त्या सर्वांना रिप्लाय द्यावा लागतो आहे. आणि त्यातल्या आता काही ऑर्डर आता वाजलेत बघा 12:30 वाजलेले आहेत. हे बघा 12:30 वाजलेले आहेत आणि आता पोस्ट बंद होणार आहे. स्पीड पोस्टने ही सगळे पार्सल्स पाठवायचे आहेत. तर त्यातले काहीच पार्सल आता आम्ही पटकन पोस्टाने, त्यातले काहीच पार्सल आता आम्ही पोस्ट करतो आहे आणि उरलेले उद्या. पण त्याची पण धांदल एवढी गडबड चालू हा, ती आता तुमका दाखवतो आहे. माझा काम झाला, आटपलं आहे आणि तुमका आता व्हिडिओ चालू केला आहे. आज पंकज भाऊजी पण आहेत, ते रोजच असतात, फक्त रात्रीचे असतात, त्यामुळे ते व्हिडिओच दाखवू शकत नाही त्यांना. एवढं पसारवा बघा केलेलं. गेले 3 तास आमचे ह्याच काम चालू आहे, अजून काही होत नाही. आपण नंदन बॉटल झाकण लागलं, खायचं लागलं ते का खायचा त्या बाटलीचा तुझ्या पाठच्या तुझ्याकडे मोठाच काम दिलेला. 2 बॉक्स होता, त्याच्यात काजू आहेत. श्रद्धा पांचाळचं काय आहे ते बघ, काय बघ. मालवणी मसाला 1 किलो आणि काय अर्धा किलो फिश मसाला, अर्धा किलो गावठी हळद, 1 किलो घावणे पीठ आणि काजू करायचं 1 पॅकेट. अरे पॅक म्हणजे त्या भरूचा नाही का रे ह्या ना, ह्या बॉक्सात राहणार हा एवढा सगळा. राहील हां मग ठीक आहे, राहील ना, मग ठीक आहे बघ, माका नाही माहिती. बस कशाला दुसरा मोठा हां पहिला तर आधी हालून बघ. हां लीक होईत असत तर माझ्याकडे दे पाठी. ग ग पेपर पाडशी होय बघ, लागलाच नाही स्टिकर. हे टेप लावा ना, स्टिक ह्या फेविकॉलपेक्षा त्या वर टेप लावून टाक. स्टिकर लावानी काम फिट निघणार नाही. मग आता ही टेप लाव. कशी लावायची एक्सरसाइज. अरे स्टिकर ठेव त्याच्यावर. हां आता त्याच्यावर वर एक याक नाही, डायरेक्ट एक वर टेप फिरव. त्या बाईला फोन लावते, तू बोलते. मी काय बोलणार, तू माका माहित नाही ती. चल तू चल, येता निघाला म्हणून सांग फक्त त्याला. त्यांका फक्त नावा टाकूये कमले तरी ऐकायला काकांना सांग ऐकायला. हॅलो निघालाय सांग, निघालाय सांग. निघालाय निघालाय चल येईल. एवढी धांदल गडबड, पण ह्याच्या तोंडावरचे एक्सप्रेशन चेंज होत नाही. त्याच्या डोकीर देवा तू येत रे. चलो दिंडी निघालेली आहे. मोठं मॅड दी. मोठं काय वजन नाही आपण.
मग त्याच्यात भरायचा काजू पॅकेट नाही. बघ चालू हा तुझं दिसतंच बोलत चल बघ बंद नको करू तो लाल बटन नंतर बंद कर बोलून झालं. तर आम्ही पार्सलला घेऊन बघा चाललेले आहोत, मी आणि नंदन. ऊन पण भरपूर लागतात आता. काल कोणीतरी कमेंट टाकल्या मसाल्याचं आणि धंदा करूचं काय एकदम एकदम हेवा काय नाही बकवास दाखवतास म्हणतास तुम्ही. मसालो करूचो म्हणजे सोप्या काम नाही हा. मसालो हळद सगळ्यात कष्ट लागतं, त्याच्याशिवाय काही एक होत नाही. मसालो म्हणा करूचो, हळद, पळेपीठ, घावणे पीठ, कोकम सगळ्यात भरपूर कष्ट केल्याशिवाय काय मिळत नाही. तुम्ही मॅसेज टाकल्यास म्हणून आमका राग नाही हा. मी सांगतोय पण ते का कष्ट आहेत प्रत्येक गोष्टी. तर आम्ही हे काय वजा आपले हातात 2 पिशवी आहेत तर आणि हे पार्सल घेऊन जाता. तर विनूची गाडी तकडे होती बाबूच्या थय. तर या बघा काही गेलो वर गेलो आणतो चल. तर पहिला कॅमेरा मस्तच होता. येतोस तू पण येतं ताच म्हटलं भोजा पकडणारच कसं. एक बॉक्स रे हैरवात पार्को तो नाही राहणार. हो नाही राहणार. नाही तो तुका मागे बसून घेऊ शकतो. हे बघा हे 2 बॉक्स तकडना मग आणूचे लागले खांदे गेले माझे पिरान पिरान. हां येऊ राहत चलो हां 3च घेऊच्यात ना तुका आता मागे. हां ही पिशवी आपण कुठे लावू शकतो इथे? लावू शकत होतो पण आता नाही लावू शकत. ओळख मिळत तुका? येस तुम्ही म्हणत असाल 6 बॉक्स पण हे 6 कालचे पेंडिंगवाले बॉक्स होते ते आमचे गडबडीत आमका भरूक गावले नाही. नंदनच्या गडबडीमुळे आज पण तशीच गडबडा नाही तर आज पण जास्त भरले असते. वाजलेत बघा 1:45 वाजलो 1 वाजलो ऑलमोस्ट. आता घेतील की नाही पार्सल शक्यता कमी आहे. बघूया मागे बस मग तू मध्ये रवात तो बॉक्स. अरे रवात तो बॉक्स खाली ठेव मग सकाळ. चला आता डायरेक्ट पोस्टात जाऊया. तर मंडळी ह्या आधीच्या कोणत्याच व्हिडिओमध्ये आम्ही नारिंगरे गावातलं पोस्ट ऑफिस दाखवलेलं नसेल तर ते तुम्हाला आज या पार्सलच्या निमित्ताने दाखवतो आहे. हे बघा हे आमच्या नारिंगरे गावातील पोस्ट ऑफिस एकदम टिपिकल असं पोस्ट ऑफिस आहे. आणि पूनमदाई तिथे बसली आहे वाट बघते आहे. तर गेल्या वर्षी ही आम्ही पोस्टानेच सर्व पार्सल्स पाठवलेले पण तेव्हा खूप प्रॉब्लेम झालेले. एक तर डिलिव्हरी खूप लेट होत होती आणि पार्सल्स व्यवस्थित हँडल होत नव्हते आणि त्यात आमचं पॅकेजिंग पण व्यवस्थित नव्हतं. हे तितकंच खरं आहे. म्हणून यंदा पॅकेजिंग आम्ही चेंज केलं. बॉक्स वापरलेत आणि ते पण खूप जाड आहेत. आणि यंदा आम्ही नॉर्मल पोस्टने न पाठवता स्पीड पोस्टने पाठवतो आहोत. त्यामुळे कुरिअर चार्जेस थोडेसे जास्त आहेत गेल्या वर्षीपेक्षा. पण तुम्हाला मेल पण इथून आमच्याकडून पार्सल गेल्यावर जवळपास 3 दिवसातच तुमच्या घरी पोहोचेल आणि ते व्यवस्थित जाईल. यासाठी हा सगळा खटाटोप घातलेला आहे. जास्त पार्सल्स असतात तेव्हा आम्ही जातो डिरेक्टली देवगडला जेव्हा आमच्याकडे 25-30 पार्सल्स असतात. पण आता ही 5-6 पार्सल्स होती. 10च्या आत पार्सल्स असतील तर आम्ही याच आमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जातो. तर आता आज सर्व आमचं कुरिअरचं काम होतं आहे. ते झालं की घरी भूक लागली आहे मरणाची. आणि पुणगी आहे मोबाईलच ढवळता. फोन लावते तू काय तापकान घालून बसला. म्हणजे कसा काय काम करताय फोन लागत नाही. तुला काय नाही तर काय. आणि बऱ्याच जणांका वाटतं की तो नंबर पूनम हँडल करता तर पूनम एवढं नंबर हँडल करू शकत नाही. तो नंबर हँडल करीत की पार्सल हँडल करीत या तो नंबर माझ्याकडे असता. त्यामुळे बरीच लोक मी सांगून पण कॉलच करत असतात पण कॉल उचलू शकत नाही. तो आमचा सेकंडरी नंबर आहे. प्रायमरी नंबर आमचं वेगळं हे फक्त ऑर्डरसाठी घेतलेला नंबर आहे. त्यामुळे तो फक्त व्हॉट्सॲपसाठी आहे. व्हॉट्सॲप मेसेजसाठी. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर व्हॉट्सॲपवर मेसेज करा. आम्ही तुम्हाला नक्की रिप्लाय देऊ. थोडा लेट होईल तो रिप्लाय द्यायला कारण की बरेचशा मेसेज पेंडिंग असतात त्यामुळे. पण मेसेजवर रिप्लाय आला नाही म्हणून
मंडळी लवकर पटापट कॉल पण करतात आणि कॉल असा वेळी उचलला जात नाही, तर त्यांचा गैरसमज होतो की कॉल उचलला जात नाही, पण तसं नाही आहे. हा आमचा सेकंडरी नंबर आहे. हा कॉलिंगसाठी मुळात हा कॉलिंगसाठी नाही आहे, हा फक्त व्हॉट्सॲप मेसेजसाठी आहे. बरोबर. तर कोणताही प्रकारचा डाऊट असेल तर व्हॉट्सॲपवर मेसेज करून ठेवा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आणि पुन्हा एकदा सांगतो, पूनमताईकडे तो नंबर नाही आहे. नाही हां. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओतून आता ह्या व्हिडिओ तुमका डायरेक्ट कपडे बिपडे चेंज झालेले दिसतील, कारण ह्यो व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचो हा. ती दिवशी आम्ही पार्सलला पोचवला आणि थंयच बॅटरी कॅमेऱ्याची सपली आणि नंतर बरेच घडामोडी झाले, त्यामुळे पुढे व्हिडिओ करू शकलो नाही. आणि आता डायरेक्ट आम्ही ह्यो जो बोजा दिसता, हे हा बघा टकलीवर किती बोजा तो घेऊन आम्ही ही 3 टकली अजून ती गायब झाली, ती गेली पुढे, चालला होता पुणग्याकडे. आणि ह्यो टकलीवरचा बोजा कशामुळे हा, तर ह्यो तुमच्याच कृपेमुळे हा, कारण की तुम्ही जो पूनमच्या बिझनेस का एवढं सपोर्ट केलास, त्यामुळे आमका हे टकलीवर आता बोजा घेऊचे लागले. कारण ऑर्डर एवढे आहेत की बॉक्स आता परत मागूचे लागले. त्याच्यापेक्षा अजून बॉक्स आहेत ते घराकडे आहेत आणि आता हे अजून आणूचे पण आहेत. तर अशा प्रकारे तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आणि हे कुत्रे कुत्रे बघ बाहेर. तर ही आमची टीम चालली आता टकलीवर बोजा घेऊन. हालत बेकार झालेली आहे. दुपारचे वाजले आहेत 2, अजून काय खालावं पण नाही. हां, तर अशा प्रकारे अजूनही तुमच्यातल्या काही जणांनी जर काही ऑर्डर केलेलं नसतील, मध्ये आम्ही ऑर्डर जरा बंद ठेवलेला, आता परत चालू केला, तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर द्यावा, नाहीतर सगळं माल खतम होईल लवकरात लवकर. पाऊस चालू झालं की म्हणजे बंद. येस, पाऊस चालू झालो की बंद. आणि आता मे महिन्यातच पाऊस पडता, त्यामुळे आमका लवकर बंद करूचा लागत. इथे मशनी मुंबईसारखे नाही चालत. हा, पुणग्याक जरा जामच हसा घेता, कारण की त्याचं कारण वेगळा. टीम आमची मोठी होती, पण ती आता छोटी झाली. नंदनला घेऊ सांग डोकीवरचं तुझे. तू आधी उतर. कसा उतरू 2 नंदन अये जवळच येईल तू. बास बाई घामाघूम झालंय, फॅन लावा बाबा, फॅन. डेंजर. तर मित्रांनो, पडद्यामागे ही सगळी एवढी धावपळ असता. हा, नंदन पाल घेऊन बघ, हे आणून ठेवा. अजून बघा, हे बघा वड्याचा पीठ आहे अजून सुकताचा. जसे जसे जिन्नस कमी होतात तसे तसे पुणग्या तयार करीत असता. हा, तर सध्या आता तुमका आमच्याकडे रोंबाटत. ओके, आता हेच थांबाया. मॉप झाला, मॉप काम केला. मॉप झालं, दमला, पोटी फुटला. सर, खाली मी दिलेल्या नंबरवर ज्यांनी कोणी अजून ऑर्डर केलेली नसतात आणि त्यांना ते जिन्नस हवे असतील तर खाली कॉन्टॅक्ट करा. आणि आता आंबापोळी वगैरे चालू झालेली आहे, काय वेळ आहे. तर काय काय पदार्थ त्याची लिस्ट तुमका व्हॉट्सॲपवरच मिळत, त्याचे रेट्स पण तुमका व्हॉट्सॲपवर मिळतील. मिळेल. हां, तर आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. आता आमका जरा झाला गारेगार. हां, थंड होऊन दे, गरम झाला मग तो बघा, तो तर गारच झालो. चला, बाय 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 बाय. गवार घेऊन जा.